मिरजेत ईद ए मिलाद अतिशय भक्तिभावानं साजरा करण्यात आला। या निमित्ताने मिरजेत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली। मुस्लिम समाजाच्या वतीनं शहरातल्या विविध मार्गावरून मिरवणूक काढत ईद ए मिलाद सण साजरा करण्यात आला। ही मिरवणूक 12 इमाम दर्गा येथून सुरुवात करून शनिवार पेठ, महाराणा प्रताप चौक, देवल टॉकीज मार्गे जवाहर चौक, शास्त्री चौक, बुधवार पेठ, महात्मा बसवेश्वर चौक, मटण मार्केट, गुरुवार पेठ, लक्ष्मी मार्केट अशी करत ही मिरवणूक दर्ग्याकडे रवाना झाली। या मिरवणुकीत उंट, घोडे आणि बैलगाडीसह पारंपरिक वेशभूषेमध्ये हजारो आबालवृद्ध नागरिक, महिला व लहान मुलं प्रामुख्याने उपस्थिती लावली होती। या मिरवणुकीमध्ये हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते। मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला।